नमस्ते सर्वांना. आज बघा आम्ही पार्टी करायला चाललोय आणि तुम्ही पार्टी त्रिदेवी तुम्ही बघा कसे सजलेले आहेत. वा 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 वा, एक से एक बडकर एक. आज कोणाला कोणत्या बरोबर कंपेअर नाही करू शकत कारण सर्व वेगवेगळ्या कॉस्ट्यूम मध्ये. साडी आपल्या वेस्टर्न आणि आपला एकदम ड्रेस वेगळा. तर सर्वांनी जरा टर्न करा असं 360 डिग्रीवर. हां, मम्मी तर पहिलीच टर्न ना. ताई बघा लय भारी. तर आता आपण पार्टी करायला चाललो आहे आणि पार्टीमध्ये आम्ही काय काय करणार आहे तुम्हाला सर्वांना दाखवेल. आणि तुम्ही विचाराल बाबू आणि भाई कुठे आहेत, तर ते पुढे गेलेले आहेत. हां, गाडी आली आहे ना. चला, हे तुम्ही 3 बॅगा आणा. ते मी आणतो. आणि आज कशी ताई जाणार सुद्धा आहे ना घरी. आज घरी जाणार आहे. क्या बात है, बाल तो देखो. तर इथे बघा ताईला, भाईला, बाबूला आणि मम्मीला 4 जणांना 3 सीट मध्ये सोडून आलेलो आहे. आता आमची पण आम्ही परत रिक्षा बुक केलेली आहे आणि एवढं सर्व हे केलं. आणि तुम्ही विचाराल मग एकत्र का नाही केली. आता जी एक्सेल गाडी होती ना ती ह्यांच्यापेक्षा 3 पट घेत होती. म्हणजे कुठे अशी अमाऊंट आणि कुठे तशी अमाऊंट, त्यापेक्षा 2 रिक्षातून आपण बरोबर जाऊ. तर आता सामान घेऊया आपण. आपली रिक्षा पण बुक झाली आहे. तर काजल आणि मी आता जाणार. वा वा, काजल तर बघा, काजल नवीन सँडल. चला, आणि ही ती सँडल आहे जी मी रत्नागिरीवरून येताना आणलेली आहे. आणि कुठे घेतलेली माहिती, प्रतापगडला तिकडे घेतली होती ना ती. महाबळेश्वरला. चला, कॉल आलेला आहे, आपल्या रिक्षावाला बाहेर आलेला आहे. आता आपण डायरेक्ट पार्टी हॉलमध्ये आपल्याला भेटूया. आपलं सामान कुठे आहे? आणि ताई हे लोक आपल्यापेक्षा 10 मिनिटं पुढे आहे. काय आवडलं? डाळ मस्त आहे. डाळ फ्राय वाटतं छान आहे. कवी ताई बघ. पार्टी कशी चालू आहे? अगे फुका काय का तिकडे तुम्ही सर्वांनी एक आणि ही बघ 2-2. तुमचा आहे तो. ते बोलले मला 2 आण. काय करा. चला, पार्टी झाली. मस्त झाली. कशी होती माझी बर्थडेची पार्टी? छान होती. काय भाई, आवडली की नाही? जेवण पण चांगलं. आवडली. डाळ फ्राय छान होता. आपला बर्थडे पार्टी दुसऱ्याची है ना. आणि ताई आणि बाबू कुठे गेले? ताईने बाबू घरी गेले. हा. म्हणजे किती दिवस आई राहिले आपल्याकडे? तरी ताई 10 दिवस होती. 12 दिवस होती. 12-15 दिवस अशी राहिले ना. 12 दिवस होती. आता आपण 20 मिनिटात पोहोचू घरी. या आरामात या. दिलू, होय दिलू बिल्लू, दिलू बिल्लू, हे बघा आमची दिलू बिल्लू. हां, हे बघा आमची दिलू बिल्लू कशी चिकटते बघा. कशी चिकटते आमची दिलू बिल्लू. तर इथे बघा आमची शॉर्ट ट्रिप झाली आणि आजपासून तुम्हाला बाबूचा आवाज आणि ताई दिसणार नाही है ना. घरी गेले. ताई घरी गेले आणि मग ताई आता तिकडे राहणार आहे ना. तर 10-12 दिवसासाठी आली होती ना. 12 दिवस होती. तर आज आमची पार्टी सुद्धा झाली. तुम्हाला पण कसं वाटलं? जास्त काय दाखवता आलं नाही पण आमचं पोट तर एकदम चांगलं भरलेलं आहे. डबल ट्रिपल खाऊन. आज पनीरचा दिवस होता है ना. सगळीकडे पनीरच खातोय. पनीर. आपल्याकडे पण पनीर बिर्याणी होती. तिकडे पण पनीरची भाजी. तर इथे बघा आपल्या घरी आता आलूचे वडी पण बनणार आहे ना. आलू वडी पण बनणार आहे. पण त्याच्या अगोदर आताने मला काल आल्यावरती बटाट्याचे चिप्स दिले होते. मला खूप आवडले म्हणून मी बोललो आता मला तर रेसिपी दाखव कशी बनवायची. हे 2 बटाट्याचे आहेत. 2 बटाट्याचे काढून हे असे केलेले आहेत. असे लय पातळ पण करायचे नाहीत. ओके.
असे जाडसरच जरा ठेवायचे. हम्म, आणि त्याच्यामध्ये आता मी हे मीठ वापरणार, हम्म. हळद 1 चमचा आणि 2 चमचे 1.5 चमचा मसाला. तो मसाला नंतर टाकायचा, नाहीतर मग काळे पडतात हम्म. तळताना. पहिला हळद, मीठ आणि हे मॅगीचा मसाला थोडासा वापरणार. ओके. आणि हे चाट मसाला तो चाट पण मसाला. नंतरच पण टाकणार. हे आधी पहिला फ्राय लाल करून मसाला घ्यायला. जरा अजून कमी हा. करते तो. असं करते आता. हम्म. म्हणजे आता मी सोडते सर्व याच्यात टाकून. सुरुवातीला काय करायचं? सुरुवातीला मीठ आधी पहिलं. मीठ टाकायचं आपण. हा, हळद टाकली ना? हळद. हे बघा. आणि मसाला हा नंतर टाकायचा, ओके. कारण आधी याच्यावरच फिरवून घ्यायचं हे असं गादवून. तुम्ही म्हणाल तर ही तर आपली बटाटा फ्राय रेसिपी, पण मी तुम्हाला का दाखवते कारण मी काल ताट जेवलो ना, तर त्या मला चाट मसाल्याने त्याला अजून चव आली. तर आणि मॅगीचा मसाला थोडा. प्रत्येक रेसिपी थोड्याशा इन्ग्रेडियंट्स चेंज होते, तर ती कशी दिसते ते आपण बघूया. हा. आता मी हे टाकते फ्राय करायला तेल सोबत. ओके. हळद आणि मीठ टाकून हा, ते फ्राय तेलामध्ये करून घेणार. मला ही तेल जरा तेवढं आणली ना. पाहिजेच. अशी फिरवून आता मग काळा पडतात हे काळे पडतात मसाल्याने. करपतो मसाला पहिल्यापासून टाक. पहिल्यापासून टाकल्याने. असं मी हे भाजी नसेल आपल्याकडे जास्त तर हे असं बनवून खायचं. ऑल टाइम फेवरेट, माझं तर फेवरेट. त्याने तर काय अजून एक आमटी जिगात हे जरा असलं जास्त ना. जातो. मस्त जेवण. एक आमटी भात आणि एवढा एक बस. आमटी भात आणि गरम गरम चिप्स. भात. आता मी सोडते हे. गरम आमटी. वा वा वा. झारा आपण मोस्टली काय करतो, मीठ, हळद, मसाला हे सर्व टाकून आपण फ्राय करतो. पण इकडे आत्ते कशी करते, हळद आणि मीठ टाकून पहिला फ्राय करते मसाला तेलामध्ये. नाही मी पहिला टाकत. मसाला पहिला नाही टाकत. कारण त्याने ना करपते. तेल आहे ना तेलात काळं बनतं सगळं. हे जो आता आपल्याला किती वेळ असं फ्राय करायचं? हे आता 10 मिनिटं तरी लागतील याला. तर शिजायला पाहिजे ना ते. जास्त पातळ नाही आहेत ते थोडे. आता इकडे बघा मी टायमर लावला होता, बरोबर 7 मिनिटं झालेली आहेत. हा, 7 मिनिटात हे म्हणजे फ्राय झालेले आहेत. गॅस कसा होता तेव्हा? जास्त म्हणजे थोडा मीडियमच ठेवलेला. मीडियम मध्ये केला ना? जास्त फास्ट मध्ये नाही. 7 मिनिट. हा. आणि आता त्याच्यामध्ये हा मसाला टाकते. आपला घरचा तिखट मसाला तसा ना? इकडेच नको टाकू. सर्वांना असं शिजवलं. अच्छा. आणि त्यानंतर काय टाकलं? त्याच्यानंतर हा मॅगीचा मसाला आहे थोडासा. मॅगी मसाला ना? हा, थोडासा. बस. आणि हा चाट मसाला चाट मसाला 1 ना? चमचा असं भर आहे, करून छोटा चमचा. म्हणजे हे तिन्ही मसाले आपण नंतर टाकले. हा, नंतर आता फिरव. आता फिरव. आता किती वेळ? आता हे 5 मिनिटात होईल. 5 पण नाही लागणार. हे तरी आता परत आपण हे टायमर बंद करूया. हा, तर टोटल टायमर बघूया बघा. आता 8 मिनिटं व्हायला आली आहेत. आता टोटल बघूया हा फिरव. फ्राय करायला किती वेळ. कमीच आहे कमी गॅस. करायचं. आता फास्ट करणार गॅस थोडासा. कमी केलेला आहे. आणि इकडे आपले गाईड आहेत इकडे. होय. आजी ट्रकला कोण असतात ते? हे वाटलं. वॉचमॅन. ट्रकला वॉचमॅन असतात. किन्नर आहे. एकदम भारी खूप वाटली वयस्कर किन्नर आहे. असं वाटली एकदम. अरे अरे मग आता कसं एका करायचं? फास्ट मध्ये जरासं करणार. तर आधी कडक होणार ते. झालं ते आता. पहिले सेफ आहेत ना. हा, पहिलेचे शेप आहे ते. मग ते सांगणार. ते बरोबर बोलले, ते असं सर्व बुरबुर व्हायचं जरा. हे बघा मधले कसे रेड झाले ना. आता थोड्या वेळाने आता थोड्या वेळ कडक होणार ते. आपल्या इकडे टायमर आहे आता म्हणजे मी फास्ट करणार जरा गॅस. त्याला आपल्याला झाकायचं नाही ना? नाही झाकायचं नाही. Open मध्ये सर्व हा, करायचं. नाहीतर मग ते जास्त असे नरम पडणार. झाकण नाही ठेवायचं. झाकण नाही त्याला. आणि नरम पडणार. आणि आजी आपले शाकाहारी हे मांजरा काय करतात हे शाकाहारी? एकदम बसलेले कोको पहिले त्यांना ते वाट बघतायत. माथ्या पित्या. आणि श्रावणात बघा काय खायला इकडे त्यांना. चपाती आणि काय आहे ते? दूध चपाती आहे. दूध चपाती, ब्रेड Bread चपाती. ठेवलाय. आणि आणि एकामध्ये हे दूध भात आहे. आहे. हे भात आहे, दूध भात आहे. आणि हे दूध आहे. तुम्ही काय गाणं म्हणत होता आजी? काय बोलायचं? गाणं श्रावण बाल जातो काशीला मात्या पित्याची कावड कांद्याला श्रावण बाल जातो काशीला आजी चप्पल कुठे आहेत? हाय काय? चप्पल कुठे आहे? आजी आपला हरवली, पाण्यातून गेली नदीतून. तुम्ही कुठे गेलेला हा, पाण्यात? आजी गेलेली ना इथे घालून. आजीनी चप्पल आजीने पाण्यातून पाण्याच्या घालवले. वाट लावली. आणि तो असेल आणेल म्हणते. आजी तुमची चप्पल घाला जावा तेव्हा तिकडे चप्पल आहे गेली ती तेव्हा. समुद्रात. तेव्हा तिकडे चप्पल आहे जावा चपला घाला. समुद्रात गेली पप्या. चप्पल काय घालायला सांगतो मग गेले असतील ना बरोबर आहे. समुद्रात. हा, गेले. हे बघा जास्त फास्ट केलाय, जरा थोडा मीडियम केलाय. वा आता छान वाटतं ना. आता ते होणार कडक.
कडक झाल्यानंतर दाखवते. बघा मी तुम्हाला एक सांगतो की मला तर तळलेला बटाटा खूप आवडतो. माझं ऑल टाइम फेवरेट आणि लहानपणापासून फेवरेट. आणि हे पप्पासाठीच मी बनवलं. हा तर आत्ते ह्याला काय म्हणजे चिप्स म्हणते, बटाट्याचे चिप्स. पण याला कतरी पण म्हणतात. कतरी पण बटाट्याची म्हणतात. कतरी पण म्हणतात, पण हे मोठी केली आहे मी. हा आपण गोल बनवतो हा. किंवा आपण छोटे असतात किंवा असे स्लाइसेस मध्ये असतात. तसे पण बनवते मी छोटे. बघा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. पद्धत सर्व वेगवेगळी. पण सर्व हे मिक्स खायला जरा करून बरे वाटतात. हे ना चावायला. कोण कोण कसे सर्व मिक्स करून टाकतात. तर आत्यानी सुरुवातीला हळद आणि मीठ टाकूनच फ्राय केला, नंतर मसाला टाकून थोडा फ्राय केला. म्हणजे ते याचं का म्हणतात की पहिला जर मसाला टाकला की मसाला करपू शकतो. काळं पडतं. पण मी हे टेस्ट ऑलरेडी केलेलं आहे, पण आता झाल्यानंतर पण मी तुम्हाला टेस्ट करून दाखवेल. चव एकदम चांगली आहे. म्हणजे माणूस कसं ताट संपवू शकतो पुऱ्या ह्याच्यावरती. लाल छडी बघितली तुम्ही? कोकणातले लाल माती आणि कोकणातली लाल छडी. त्याच्यामुळे कपडे असेच घ्यावे लागतात. व्हाईट मध्ये सर्व डार्क होतात. गुलछडी एकदम गुलछडी. व्हाईट कपडा जास्त गावात वापरू नये, म्हणजे मातीच्या ठिकाणी. हा म्हणजे असेच रंगीबेरंगीच वापरायचे. खरे काजी तोंडाला पावडर होटाला आली. मीना पावडर. आता किती मिनिटं झाली? 12 मिनिटं. त्याचा सुगंध आला बघितला आता जरा. आणि त्याचा कोटिंग बघा म्हणजे जरा हे झालं ना, चेंज होतं त्याचा. चेंज होणार ते. हे आता फिरवत फिरवत जाणार ना ते. ओके बघूया मग. तिला पावडरचा खर्च आता ना बघणार लागतील तसे. याचं जातं नाही तर. पावडरचा खर्च आला? पावडरचा खर्च आहे फार. खर्च आहे फार. लागू नको हिच्या नादाला. अच्छा. काजलला म्हणून दाखवते सगळे. लालीचा खर्च आहे फार, लागू नको हिच्या नादाला. असं आहे का? मुंबईची अलबेली नाड. अरे वा. लागू नको हिच्या नादाला. मुंबई आधी थोडी थोडी विसरते. हा पण आहे. काय येतंय? मला लक्षात येतं. पावडरचा खर्च आहे फार, लागू नको हिच्या नादाला. थोडंसं पुढच्या टायमाला चपलं परत काढली ती बघा. अरे घाला ती चपलं सर्वीकडे. आजीला ट्रेनिंग दिली. काय माहिती आहे, देवाचं आहे ना म्हणून भाग नाही. हा पण इकडे तरी घाला, पायकडे. टायमाला सर्व तिला शिकवून ठेवे ना मी. हा शिकवा. तुम्हाला खरं सांगतो इकडे खूप थंड आहे, म्हणजे लादी थंड अरे वाटते. 101 गाणं बोलले मी पहिला. आता आपण टेस्ट करून बघूया. काविल तर असा एक करून बघा ब्रेक होतोय का? हे बघ पूर्ण झालं. हे बघ झालं ना? झालं. ओके तर इकडे आपले बटाटे रेडी आहेत आणि इकडे टायमिंग बघूया. 15 मिनिटं आपल्याला लागलेली आहेत. 15 मिनिटं आणि चव कशी आहे तर चव चांगलीच आहे. आणि थंड झाल्यावर मी तुम्हाला खाऊन सुद्धा खाऊन दाखवतो. दाखवणार. कुरकुरीत आहे आणि मस्त. चाट मसाल्यामुळे आणि मसाल्यामुळे ते एकदम छान लागतं ते. मॅगीचा जरा मॅगीचा पण जरा चटपटीत लागतं ते. आज आमची दिलू एकटीच होती ना मम्मी? दिलू पण आली. किती दिवसानंतर आली दिलू ती. चला बाय बाय. बाय.